नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. 11 दिवसाच्या गणपती मूर्तीचे कारवारात मोठ्या मिरवणुकीत गणपती विसर्जन. कारवार आणि अंकोला क्षेत्रात शुक्रवाराक मोठ्या उमेदीन आणि हजारांशी वीक्षकाल्या उपस्थितीत 11 दिवसाच्या गणपती मूर्तीचे अरबी समुद्रात विसर्जन केले. कारवार शहरातले विविध भागातले गणपती मूर्ती कारवार सविता सर्कलाकडच्यान क्रमवार एका फाटल्यान एक येवन डीजे आणि विशेष झांज पथकान नृत्य करून तसेच शेकड्यांशी तरुण तरुणी पावसाची तमा न बाळगता या डीजेच्या झांज पथकाच्या तालार नाचून आपली खुशी वाटून घेऊन गणपती बाप्पाला विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले दिसून येत आले. या मिरवणुकीत साधारण 20,000 वीक्षकाली उपस्थित आशिल्ली असे कळला. सुरक्षतेच्या दृष्टीन पोलीस खात्यान खास सुरक्षा बंदोबस्त दवरिल्ली. या गणेश विसर्जनाक शिरवाडची गणपती मूर्ती आणि नंदनगडाची गणपती मूर्ती दनपारा 3 घंट्यार भायर काडिली. या वर्साक मारुती गल्लीतलो गणेशोत्सव 50 वर्षाचा उत्सव असून बृहत आकाराची मूर्ती पूजन केल्ली. त्या मूर्ती विसर्जन मिरवणुकीत खास ढोल कासाळ नृत्य पथकाचे आयोजन केले ते वीक्षकाक खास मनोरंजन झाले. कारवार काजूबागचो गणपती सांजे 7 वाजताना कारवार टागोर समुद्र किनारार होऊन समुद्रात विसर्जन केले. नंतर मारुती गल्लीचो कारवारचो राजा विसर्जन केले. नंतर नंदनगद्दा KHB कॉलनी पोलीस हेडक्वार्टर्स या गणपतीचे विसर्जन झाले. ऑटो रिक्षा चालक आणि मालकाल गणपती शिरवाडचो आणि हरिदेव नगर हे गणपती मूर्ती अलीगद्दा येळेर होऊन अरबी समुद्रात विसर्जन केले. ही विसर्जन मिरवणूक जातपर्यंत रात्री 11 वाजले. गणपती बाप्पा मोरया फुडल्या वर्सा बेगी या असो जय जयकार करतेत वीक्षक आणि भक्तान ह्या वर्षाच्या गणपती बाप्पाक भक्तिभावान नमन करून अखेरचे विदाय केले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। शिरसी कुमटा रस्त्यार देवीबेने घाटात अनोळखी मृतदेह खुनाची शक्यता। शिरसी कारवार तालुक्याच्या शिरसी कुमटा रस्त्यार देवीबेने घाटार एक अनोळखी मृतदेह सापडिल्ल्यान पोलिसांनी खुनाचो संशय व्यक्त केला। मृत व्यक्ती अंदाज 30 ते 40 वर्षाचो असून तेगेल्या तकलेक फाटल्या बाजून घाव असून कोणी तरी खून करून हाण उडोवंक फाव आसा असो गृहीत धरला। मृताले आंगार धवे रंगाचे शर्ट आणि लुंगी असून खिशात मुशिगेरीच्यान गजेंद्रगड वयचे प्रवासी तिकीट आसा। घटनास्थळार SP विष्णुवर्धन हेमी भेट दिवन परीक्षण केले। कुमटा PSI नवीन नायक हेमी प्रकरण दाखल करून पुढलो तपास सुरू आसा अशें प्रसार माध्यमांक कळयला। राष्ट्रीय महामार्गार अपघातात मृत जाल्ल्या जनावरांक धडक, कारची संपूर्ण मोडतोड, एक जखमी। कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या मिरजान राष्ट्रीय महामार्गार रात्रीच्या वेळेत अनोळखी वाहनान एक गोरवाक धडक मारिल्ल्यान ते जनावर रस्त्यार मृत जाले। त्याच रात्रीन अंकोलाच्यान कुमटा वयच्या एक वाहनान त्या मृत जनावराक नकळत अकस्मात धडक मारिल्ल्यान कार संपूर्ण मोडतोड जालीच तितूंतलो एकटो जखमी जालो। जखमीक 108 वाहनाचेर कुमटा सरकारी आस्पत्रेत दाखल करून उपचार सुरू आसात। कुमटा पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल जाला, पुढलो तपास सुरू आसा। आपले घराच्या तुळशी वृंदावना बाजून आंगणाच्या सरभोवतणी रंगबिरंगी फुला झाडां नाटून पळयतल्याक मन प्रसन्न जावन उल्हासीत जावच्या गार्डनाची इच्छा बऱ्याच जाणां उरता। पण ही संकल्पना पूर्ण करूंक जाय तसली फुलाची झाडां मेळची तितलीच गरज आसा। आता शिरवाडात नागनाथ फार्म अँड नर्सरीत हिंगा जाय तसली झाडां मेळटात। फुला झाडाचे कुंडी, कवाते, सुपारी माडी, चिक्कू, जांबा, सीताफळ, रामफळ, हनुमान फळ अशी झाडां बरोबर 300 पेक्षा जास्त जातीची झाडां मेळचो कारवारात हो एकमेव जागो म्हणल्यारच नागनाथ फार्म अँड नर्सरी। आकर्षक आणि सुशोभित अशी झाडां योग्य दरात खरेदीसाठी आवर्जून एक वेळा भेट द्या आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या। नागनाथ फार्म अँड नर्सरी, डम्पिंग यार्ड, KEB गडा लागी, शिरवाड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 94480 07800 91085 95870। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।